लसूण असा चक्क सोलून घ्यायचा, वरी पातोळा ठेवायचा नाही. फार उकळ चांगली स्वच्छ करून चिरगुटानं पुसून गचाळ पाणीमध्ये पडू द्यायचं नाही. चांगलं धुवून घ्यायचं. लसूण असा बारीक कुटून घ्यायचा, मध्ये मळा येते. डाकच्या पिठानं घुसघुसीत लागतय खमंग डाक डेकराय. ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, लसूण, जिरे, कांदा बारीक करून मिक्स करून मळायचा. गव्हाचं पीठ घ्यायचं. पावडर मीठ टाकायचं. जसं कांदा राहिला चिरायचा. बारीक कांदा चिरायचा, याच्यात थालीपीठात भरायचा. नरम लागत आहे घुसघुसीत लेकरायला खारा. बिना पाण्याचं उकडायचं. याचं लालवट हे झाल्याला त्या धुवायचं. त्या भाकरीच्या तयावर थालीपीठ होते. याचा कांदा धुवून घ्यायचा. याचा कांदा टाकायचा. बघा आता कांदा चिरून मरदून असं मळून मळून घ्यायचं. असं नाजर चुरायचं एक जीव करून. तेल मीठ मग हे मधात मीठ मिरची लागतं हे मरदून. थांबायचं आता थांबल्यावर. तेल टाकायचं त्याला काय लई लागत नाही. काय नाही तेल असे मोकड पडायचे. एकर मध्ये खातेच नाचू नाचू. एकरायला असं केलं की मऊज वाटते बघ. छान शिजलं असं बिना पाण्याचं. असं करायचं, असं झाकायचं, असं गरमीनं वापरून बिना पाण्याचं उकडून घ्यायचं. झालं का बिना पाण्याचं. पाण्याचं असं खायला होते लेकरायला तुझीत.